हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या अशा रेसिपीज बघून तुम्ही सगळे ट्राय करता, मला खूप बरं वाटतं. अशीच आमची एक सबस्क्रायबर आहे वैष्णवी म्हणून. तिची प्रत्येक रेसिपीमध्ये कमेंट असते की मला ब्लूबेरी चीज केक दाखवा, ते पण मायक्रोवेव्हमध्ये. मग आज मी ही जी रेसिपी बनवणार आहे ती डेडिकेटेड आहे वैष्णवीला. त्याकरता मी बेस घेतला आहे मारी बिस्किटचा. तर ही बिस्किट आहेत मी असे तुकडे करून ग्राइंड करायला ठेवणार आहे. असे हे बारीक तुकडे केले ना की ग्राइंड करायला इझियर जातं. आपल्याला हा मारी बिस्किटचा चुरा आहे तो साधारण अर्धा कप घ्यायचा आहे. तर त्याप्रमाणे आपण साधारण 7-8 बिस्किटं घेऊया, उरला तर ठेवून देऊया. आपल्याला प्रेफरेबली मारी बिस्किट घ्यायची आहे कारण ह्याचा जो बेस आहे ना तो खूप छान बनतो. आता ह्याचा आपण चुरा करून घेऊया. हा चुरा झाला आहे, हा आपण आता काढून घेऊया. आता यात आपण घालूया बटर. हे मी मेल्ट केलेलं आहे आणि अनसॉल्टेड आहे. हे आपण घेतलेलं आहे 2 टेबलस्पून. हे आपण मिक्स करून घेऊया. हा झाला आपला बेस रेडी. आता हा चीज केकचा बेस आपण बाजूला ठेवूया आणि बनवायला घेऊया आपण चीज केकचं मिक्सचर. त्याकरता आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून दही. हे आपलं नॉर्मल दही आहे, थोडं घट्ट असायला हवं. हे मी 3 टेबलस्पून क्रीम चीज घेतलं आहे. हे क्रीम चीज बाजारात तुम्हाला इझिली मिळेल. नेक्स्ट यात जाणार आहे साखर. इथे मी कॅस्टर शुगर घेतली आहे, पण तुम्ही यात पिठी साखरही घालू शकता. ही मी घेतली आहे 2 टेबलस्पून. पण जेव्हा पिठी साखर तुम्ही वापरता तेव्हा थोडी जास्ती घाला. हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता यात आपण घालूया व्हॅनिला एसेन्स. हा 1 टीस्पून आहे. आता हे आपण मिक्सचर सगळं विस्क करून घेऊया. आता यात घालूया आपला शेवटचं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे 1 टेबलस्पून मैदा. हे पण छान मिक्स करून घेऊया. आपला बेस पण रेडी आहे आणि क्रीम चीजचं मिक्सचर पण रेडी आहे. तर आता आपण हे बनवायला घेऊया. मी इकडे सिलिकॉन मोल्ड्स घेतले आहेत आणि आपण हे चीज केक आहेत ते सिलिकॉन मोल्ड्समध्ये बनवणार आहोत. कारण आपण हे मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहोत, तर हे काढायला पण आपल्याला एकदम इझी जाईल आणि हे छोटे छोटे दिसायला पण गोड दिसतात. आपण आता हा बेस भरायला घेऊया. हे मिक्सचर असं घेऊया आणि थोडं दाबूया. आपले हे सगळे मोल्ड्स आपण असेच भरून घेऊया. आता यात आपण फिलिंग भरायला चालू करूया. पण आपल्याला हे फिलिंग संपूर्ण वरपर्यंत भरायचं नाही आहे, साधारण हाफ पर्यंतच भरायचं आहे. कारण जेव्हा आपण मायक्रोवेव्हमध्ये हे बेक करू तेव्हा ते ओव्हरफ्लो व्हायचे जास्ती चान्सेस असतात. तर आपण आता फिल करायला घेऊया. आता हे आपण घेऊन जाऊया मायक्रोवेव्ह करायला. अगदी सिंपल प्रोसेस आहे, मी तुम्हाला दाखवते. आपल्याला हे 30 सेकंड्स मायक्रोवेव्ह करायचं आहे. मग डोअर ओपन करायचं आहे साधारण 2-3 सेकंडसाठी, कारण ते वर आलं असणार मिक्सचर. ते थोडं खाली बसून द्यायचं आहे आणि मग परत 30 सेकंड्स बर्स्टनी आपल्याला परत मायक्रोवेव्ह करायचं आहे. हे आता मी मायक्रोवेव्हमधनं काढले आहेत. आता हे आपण ठेवूया रूम टेम्परेचरवर येईपर्यंत. आपले हे चीज केक आता थंड झालेले आहेत. तर आता आपण हे अनमोल्ड करूया. अगदी अलगदपणे आपण करूया. याकरता मी सिलिकॉन मोल्ड्स वापरले आहेत, म्हणजे हे अनमोल्ड करताना इझी जातं. आता आपण ह्यावर ब्लूबेरीचं टॉपिंग लावूया. आता हे गार करायला आपण फ्रीजमध्ये परत ठेवूया साधारण अर्धा तासासाठी, कारण हे गारच खूप छान लागतात. अर्धा तास झाला आहे आणि हे चीज केक छान थंड झाले आहेत. हा ब्लूबेरी चीज केक मी फक्त वैष्णवीसाठी नाही बनवला आहे. हा मी तुम्हा सर्वांसाठी बनवला आहे. तर तुम्हाला पण अशा काही वेगळ्या रेसिपीज हव्या असतील, ट्राय करायच्या असतील, माझ्याकडनं शिकून घ्यायच्या असतील, तर मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये.